To 11th standard, we have seen the next chapter of part second, sequence and series. Sequence and series. Sequence and series. For this chapter, we have to see that first, the definition of sequence. In this chapter, first we have to see the definition of sequence. Definition of sequence. A set of numbers. A set of numbers where the numbers are arranged in the definite order. सिक्वेन्स म्हणजे काय? नंबरची सिरीज आहे. इट इज द सेट ऑफ नंबर्स. नंबरचा सेट आहे. कसा आहे? तो व्यवस्थितपणे अरेंज केलेला आहे. तर आपण एक्झाम्पल घेतल्यानंतर लक्षात येईल. पहा, राईट डाऊन डेफिनेशन. ए सेट ऑफ नंबर्स. ए सेट of numbers. A set of numbers where the numbers are arranged. Where the numbers are arranged in a definite order. In a definite order. म्हणजे जे नंबर्स आहेत ते पर्टिक्युलर ऑर्डरमध्ये सेट केलेले असतात. इन ए डेफिनाइट ऑर्डर लाईक द नॅचरल नंबर्स. लाईक द नॅचरल नंबर्स. लाईक दी नॅचरल नंबर. नॅचरल नंबर तुम्हाला माहीत असतात, ओळीने असतात, त्याला सिक्वेन्स म्हणायचं. लाईक दी नॅचरल नंबर्स इज कॉल्ड ए सिक्वेन्स. इज कॉल्ड ए सिक्वेन्स. म्हणजे आपण पर्टिक्युलर नंबर व्यवस्थित लाईनमध्ये सेट करतो, त्याला सिक्वेन्स म्हणायचं. उदाहरणार्थ नॅचरल नंबर्स असतात, ते नॅचरल नंबर जसे ओळीने असतात त्याला आपण सिक्वेन्स म्हणू शकतो. फॉर एक्झाम्पल नॅचरल नंबर्स. एक्झाम्पल गिवन. नॅचरल नंबर्स. पुन्हा इव्हन इंटिजर्स. इव्हन इंटिजर्स आर दी सिक्वेन्सेस इन जनरल. आता आपण असं सिक्वेन्स कशाला म्हणायचं? 1 2 3 4 डॅश डॅश. याला काय म्हणायचं? सिक्वेन्स. साधं उदाहरण आहे आपण. किंवा 10 20 30 40 डॅश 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 डॅश. याला आपण सिक्वेन्स म्हणायचं. किंवा T1 T2 T3 डॅश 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 TR डॅश डॅश TN. आपण सिक्वेन्स म्हणायची नाही. आपण इन जनरल ए सिक्वेन्स इज रिटन ॲज इज दिस टाईप. जनरलमध्ये झाली ही. पण हे लिहिले आपण ते जनरलमध्ये लिहिले. हे अंकात लिहिले. उदाहरण वेअर T1 इज फर्स्ट टर्म. आता ही जर आपण जनरल टर्म पाहिली पा सिक्वेन्सची जर आपण जनरल टर्म पाहिली तर T1ला फर्स्ट टर्म म्हणायचं. फर्स्ट टर्म ऑफ दिस सिक्वेन्स. फर्स्ट टर्म ऑफ दिस सिक्वेन्स. त्याप्रमाणे T2ला काय म्हणता येईल? मग सेकंड टर्म. सेकंड टर्म. त्यानंतर T5ला काय म्हणता येईल? पहा, फिफ्थ टर्म. त्याप्रमाणे TNला काय म्हणता येईल? nth टर्म. आपण सिक्वेन्स लिहिली पहा, इन जनरल लिहिली आपण. T1 T2 T3 डॅश डॅश TR डॅश डॅश TN. म्हणजे T1 to TN याला आपण सिक्वेन्स म्हटलं. T1ला काय म्हणायचं? फर्स्ट टर्म. T2ला
सेकंड टर्म, T3ला थर्ड टर्म, T4ला फोर्थ टर्म, T5ला फिफ्थ टर्म. त्याप्रमाणे TRला काय म्हणायचं, आर्थ टर्म. त्याप्रमाणे TNला nth टर्म म्हणायचं. लास्ट टर्म जे आहे त्याला nth टर्म म्हणायचं. आता यामध्ये हा जो सिक्वेन्स आहे ते डेफिनेशन पाहिले बा आपण. यामध्येच पुन्हा फायनाईट सिक्वेन्स आणि इन्फानाईट सिक्वेन्स. फर्स्ट फायनाईट सिक्वेन्स आणि सेकंड इन्फानाईट सिक्वेन्स. फायनाईट सिक्वेन्स आणि इन्फानाईट दोन प्रकारच्या सिक्वेन्स आहेत. फर्स्ट फायनाईट सिक्वेन्स, सेकंड इन्फानाईट सिक्वेन्स. आता we have to see first definition of first finite sequence. आता finite sequence ची definition पहा. A sequence containing finite number of terms. A sequence containing finite number of terms. फायनाईटचा शुद्ध मराठी जर अर्थ म्हणून फायनाईट म्हणजे मोजता येण्यासारखं म्हणतो आपण. A sequence containing finite number of terms is called a finite sequence. Is called finite sequence. म्हणजे मोजता येणारे जे सिक्वेन्स असेल तर त्याला फायनाईट म्हणाल. A sequence containing finite number of terms is called finite sequence. Example given. The example काय बा, T1 T2 Tn in general राउंड ब्रॅकेट मध्ये for some positive integers, ही झाली फायनाईट सिक्वेन्स. समजा आपण इन एक्झाम्पल जर लिहायची म्हणलं पहा अंकामध्ये तर 1 2 3 4 5 फुल स्टॉप ही पण झाली फायनाईट सिक्वेन्स. त्याप्रमाणे इन्फानाईट सिक्वेन्स, सेकंड इन्फानाईट सिक्वेन्स. ज्याप्रमाणे फायनाईट सिक्वेन्स म्हणजे काय, मोजता येणारे. इन्फानाईट सिक्वेन्स म्हणजे इन्फानाईट म्हणजे जे फायनाईट नाहीत त्याला इन्फानाईट म्हणायचं. त्याच्यावरून डेफिनेशन केलं. ए सिक्वेन्स इज सेड टू बी इन्फानाईट. ए सिक्वेन्स is said to be infinite. A sequence is said to be infinite if it is not a finite sequence. If it is not a finite sequence. जी फायनाईट नाही ती इन्फायनाईट. कशी, आता आपण या ठिकाणी कसं केलं 1 2 3 4 5 हे झाली फायनाईट. हे आपल्याला मोजता येते इथपर्यंत. समजा पुढे जर डॅश लिहिलं तर ते कुठपर्यंत असणार आहे, इन्फायनाईट असणार. म्हणजे ते फायनाईट नसणार आहे, ते इन्फायनाईट असणार. त्यालाच आपण इन्फानाईट सिक्वेन्स म्हणतो. त्यालाच आपण काय म्हणतो, जी फायनाईट नाही त्याला इन्फानाईट सिक्वेन्स. आता उदाहरणार्थ एक्झाम्पल गिवन. T1 T2 T3 डॅश कुठपर्यंत आहे काय सांगता येत नाही. इन्फानाईट आहे म्हणजे ही इन्फानाईट सिक्वेन्स. फायनाईट नाही म्हणजेच इन्फानाईट सिक्वेन्स आहे. हे आपण दोन फायनाईट सिक्वेन्स आणि एकच एक्झाम्पल पाहिलं पहा आपण. फायनाईट सिक्वेन्स आणि इन्फानाईट. T1 T2 T3 T4 डॅश Tn झाली
finite sequence ते पुरं थांबले पहा T1 T2 T3 T4 डॅश Tn थांबली त्याला आपण फायनाईट सिक्वेन्स म्हणायचं आणि हीच सिक्वेन्स अशी लिहिली पहा T1 T2 T3 डॅश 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 Tr डॅश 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 Tn त्याला तो ब्रॅकेट टाकलाय थांबली तिथं ही थांबत नाही म्हणजे पुढे असणार आहे पाहिजे ही झाली इन्फानाइट सिक्वेन्स जी फायनाईट नाही ती इन्फानाइट जी सिक्वेन्स फायनाईट नाही ती इन्फानाइट तर त्याचप्रमाणे आणखी एक लक्षात आलं असेल तुमच्या पहा फायनाईट सिक्वेन्स आणि सिक्वेन्सची डेफिनेशन अरेंजमेंट ऑफ नंबर्स इन पर्टिक्युलर वेज अरेंजमेंट ऑफ नंबर्स इन पर्टिक्युलर वेज त्याला आपण सिक्वेन्स म्हणतो त्यानंतर फायनाईट सिक्वेन्स मोजता येण्यासाठी इन्फानाइट सिक्वेन्स फायनाईट नसलेली सोप्यात आहे त्यानंतर सिक्वेन्सेस दॅट फॉलो नेक्स्ट आर्टिकल सिक्वेन्सेस that follow specific patterns are called progression. Specific a sequence that follow specific pattern are called progression. A sequence that follow specific pattern are called progression. स्पेसिफिक पॅटर्न म्हणजे जर सिक्वेन्स असेल स्पेसिफिक पॅटर्न म्हणजे जर सिक्वेन्स असेल तर त्याला प्रोग्रेशन म्हणायचं आता यामध्ये दोन प्रोग्रेशन आहेत जसं आपण सिक्वेन्समध्ये फायनाईट सिक्वेन्स आणि इन्फानाईट सिक्वेन्स पाहिले पहा आणि याच्यावरून आपण प्रोग्रेशन काढलंय कसं काढलंय सिक्वेन्स दॅट फॉलो स्पेसिफिक पॅटर्न जर सिक्वेन्स ही स्पेसिफिक पॅटर्नमध्ये असेल तर त्याला प्रोग्रेशन म्हणायचं आता याचे दोन प्रकार आहेत पॅटर्न प्रोग्रेशन पण फर्स्ट आहे अरिथमॅटिक प्रोग्रेशन अरिथमॅटिक प्रोग्रेशन AP अरिथमॅटिक प्रोग्रेशन AP हा प्रोग्रेशनचा फर्स्ट टाइप आहे पहा टाइप म्हणजे प्रकार अरिथमॅटिक प्रोग्रेशन आणि दुसरा जिओमेट्रिक प्रोग्रेशन GP प्रोग्रेशनचे दोन टाइप आहेत फर्स्ट इज अरिथमॅटिक प्रोग्रेशन AP अँड जिओमेट्रिक प्रोग्रेशन GP आता अरिथमॅटिक प्रोग्रेशन कशा टाइप्स आहे पाहू आपण अरिथमॅटिक प्रोग्रेशन कशा टाइप्स आहे तो पाहू मग डेफिनेशन पाहू त्याची फर्स्ट arithmetic progression AP in a sequence if the difference between any term in a sequence if the difference between in a sequence if the difference between any term that in a sequence if the difference between any term that its preceding term is constant then the sequence is called
then the sequence is called arithmetic progression, that is AP. आता अरिथमेटिक प्रोग्रेशन सुद्धा सिक्वेन्स आहे, परंतु सिक्वेन्स कशी पाहिजे तर दोन ज्या टर्म आहेत, प्रिसिडिंग टर्म आणि पुढची टर्म, ह्या दोन्हीच्या प्रत्येक टर्मचं मधलं अंतर हे कॉन्स्टंट पाहिजे. आता उदाहरणार्थ आपण सिक्वेन्स किंवा अरिथमेटिक प्रोग्रेशन घेतला पहा, T1 T2 T3 डॅश डॅश Tn प्लस 1. आपण इथपर्यंत अरिथमेटिक प्रोग्रेशन घेतली पहा, अरिथमेटिक प्रोग्रेशन घेतली इथपर्यंत. तर प्रिसिडिंग दोन टर्म आहेत, Tn प्लस 1 मायनस Tn इज इक्वल टू, तर काय कॉन्स्टंट आला असेल किंवा ए आला, Tn प्लस 1 मायनस Tn ए आला आपला, म्हणजे कॉन्स्टंट. समजा T4 मायनस T3 किती यायला पाहिजे, ते एच यायला पाहिजे कॉन्स्टंट. T5 मायनस T4 एच यायला पाहिजे कॉन्स्टंट. आणि असं ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्या सिक्वेन्सला अरिथमेटिक प्रोग्रेशन म्हणायचं, त्यावेळेस त्या सिक्वेन्सला अरिथमेटिक प्रोग्रेशन असं म्हणायचं. एक्झाम्पल पाहू आपण, एक्झाम्पल गिवन म्हणजे अरिथमेटिक प्रोग्रेशनचं एक्झाम्पल पाहणार आहे आपण. आपल्याला काय करायचं आहे, दोन टर्ममधलं डिस्टन्स हे कॉन्स्टंट ठेवायचं, तर त्या सिक्वेन्सला आपण अरिथमेटिक प्रोग्रेशन म्हणणार आहे, AP म्हणणार आहे. समजा असं आहे पण 2 5 8 11 14 हा आपण अरिथमेटिक प्रोग्रेशन घेतला, डॅश डॅश असेल पुढं 2 5 8 11 14. आता दोन टर्म मधलं डिस्टन्स पाहू आपण किती येते, 5 मायनस 2 8 मायनस 5 11 मायनस 8 14 मायनस 11. 5 minus 2 3 8 minus 5 3 11 minus 8 3 14 minus 11 3. This term is constant. This term is constant म्हणजे सारखीच येते. त्यामुळे ही जी दिलेली आहे पहा सिक्वेन्स 2 5 8 11 14 इज कॉल्ड, जी सिक्वेन्स दिलेली आहे इज कॉल्ड arithmetic progression. AP is called arithmetic progression, AP. Similarly, arithmetic progression पण sequences आहे पण, बरोबर आहे. It is the arrangement of numbers in particular ways. It is the arrangement of numbers in particular ways. As like आपण नॅचरल नंबरचं उदाहरण घेतलं त्याप्रमाणे. आता अरिथमेटिक प्रोग्रेशन म्हणजे काय, ते पण सिक्वेन्स आहे. कशी सिक्वेन्स आहे, त्या दोन टर्म मधलं डिस्टन्स हे काय राहणार आहे, कॉन्स्टंट असेल तरच ती अरिथमेटिक प्रोग्रेशन. आता ह्या ठिकाणी आलेला आहे पहा, आपण घेतले 2 5 या ठिकाणी घेतले इन जनरल T1 T2 T3 डॅश डॅश Tn डॅश डॅश Tn प्लस 1. Tn प्लस 1 मायनस Tn ए आलेला आहे, कॉन्स्टंट घेतला आपण हा मानलेला आहे पाहिजे ए आला. तर T4 मायनस T3 किती यायला पाहिजे, एच यायला पाहिजे. T5 मायनस T4 किती यायला पाहिजे, ए. T10 मायनस T9 किती यायला पाहिजे, एच यायला पाहिजे. सिमिलरली दिस टर्म इज कॉन्स्टंट, therefore this sequence is known as arithmetic progression. Therefore this sequence, which sequence, कोणती sequence, T1 T2 T3 dash dash Tn Tn plus 1, this sequence is known as arithmetic progression. ही जी सिक्वेन्स आहे त्याला आपण अरिथमेटिक प्रोग्रेशन. त्याच्यावर आपण एक एक्झाम्पल घेतलंय बघा 2 5 8 11 14 डॅश डॅश डॅश. प्रत्येक टर्म मधलं दोन टर्म मधलं अंतर किती येत आहे, या ठिकाणी 3 आलेला आहे, दॅट इज कॉन्स्टंट. Therefore this sequence, which sequence this, 2 5 8 11 14 dash dash is a arithmetic progression, is a arithmetic progression.
Similarly, we have to solve next example. 4, 10, 16, 22, 16, 22, 28. This is a arithmetic progression. This sequence is a arithmetic progression or not. This sequence is a arithmetic progression or not. Upon 10 minus 4, 16 minus 10, 22 minus 16, 28 minus 22. या प्रत्येकाचं सबस्ट्रॅक्शन वजाबाकी फरक हे डिफरन्स किती यायला पाहिजे, सेम यायला पाहिजे, म्हणजे कॉन्स्टंट यायला पाहिजे, इक्वल यायला पाहिजे. 10 minus 4 is 6, 16 minus 10 6, 22 minus 16 6, 28 minus 6. These terms are constant. Therefore this given sequence is an arithmetic progression. ही जी दिलेली सिक्वेन्स आहे ती अरिथमेटिक प्रोग्रेशन आहे. आता ही आहे का पहा एक्झाम्पल. नेक्स्ट एक्झाम्पल गिवन 2, 16, 64 डॅश डॅश डॅश. ही जी दिलेली सिक्वेन्स आहे ती अरिथमेटिक प्रोग्रेशन आहे का ती पाहिजे आपल्याला. 16 minus 2, 64 minus 16, 16 minus 2 14, 48. This term is not constant. Therefore this given sequence is not an AP. For this lecture we have to see the sequence and series. For this sequence we know the definition. Arrangement of numbers in particular ways is known as sequence. In this sequence there are arithmetic progression and geometric progression. Arithmetic progression कशाला म्हणायचं? In a sequence, if the difference between any term and its preceding term, चा difference is a constant. Any term and preceding term चा difference constant आला पाहिजे, त्याला आपण arithmetic progression म्हणतो. त्याचे आपण 2-3 example पाहिले. We have to see next lecture the geometric progression. Stop it. थांबू आपण.